आज मी घेऊन आली आहे तुमच्यासमोर भारी रेसिपी, एक नॉनव्हेजची रेसिपी जी आहे संतुलित मसाल्यांसोबत भरपूर स्वाद असलेली आणि सुगंधाने परिपूर्ण अशी, ती म्हणजे लबाबदार चिकन। मी शेफ मानसी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते। तर आज आपण बघूया मुगलाई लबाबदार चिकन। सुरुवात करूया। लबाबदार चिकनसाठी मी अगोदरच पॅन ठेवलाय, आता आपण गॅस ऑन करून घेऊया। सर्वात अगोदर आपण तेल घालूया। यामध्ये 2 ते 3 चमचे घ्यायचे। तेल आता आपलं गरम झालंय, त्यामध्ये आपण आता खडे मसाले घालणार आहोत। खड्या मसाल्यांमध्ये मी इथे दालचिनी घेतली आहे, एक मोठी वेलची घेतली आहे, एक चक्री फूल आहे आणि अर्धा इंच जायपत्री घेतलेली आहे। आता आपण हे सगळे मसाले तेलामध्ये घालूया फ्राय करून घ्यायला। सोबतच इथे मी एक अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे। आपली जी हिरवी वेलची असते तीच, त्याची मी पावडर करून घेतली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत। त्यानंतर इथे मी 4 ते 5 मिरे घेतलेत, ते पण आपण यामध्ये घालूया आणि थोडंसं फ्राय करून घेऊया। इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो मी यामध्ये घालते। अशाच वेळेस आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा लसूण अद्रकाची पेस्ट आणि इथे मी एक लांब मिरची घेतली आहे, ती बारीक चिरून घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये घालते। आता कांदा आपला छान असा भाजला गेलाय, म्हणजे आपल्याला ब्राऊन वगैरे करायचा नाहीये, पण ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे। त्यानंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे टमाटे घेतलेत, ती आपण यामध्ये घालूया पेस्ट। आता आपण यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊया। थोडी हळदी घालूया, 1 चमचा तिखट घेते मी। त्यानंतर इथे मी 1 चमचा जिरे पावडर घेते, 1 चमचा आपण धने पावडर घेऊया आणि अर्धा चमचा गरम मसाला घालूया। आता एकदा छान असं मिक्स करून घेऊया। आता आपले मसाले छान भाजून झालेत, आता यामध्ये मी कसुरी मेथी टाकते, थोडी कोथिंबीर घालूया। सोबतच थोडी साखर आपल्याला यामध्ये घालायची, अगदी 1 चुटकी वगैरे। पुन्हा एक छान मिक्स देऊया। आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत काजू पेस्ट। इथे मी जवळपास 10 ते 12 काजू घेतले होते, अर्धा 1 तास पाण्यात भिजवले आणि मग त्याची पेस्ट करून घेतली। पटकन एक मिक्स देऊया आणि यामध्ये चिकन घालूया। आता यामध्ये जाणार आपला अर्धा किलो चिकन। पुन्हा एक छान मिक्स देऊया आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत क्रीम, फ्रेश क्रीम अर्धी वाटी घेतली आहे, ती आपण यामध्ये घालूया। सोबतच आपण इथे फेटलेलं दही घेतलंय, ते सुद्धा मी अर्धी वाटी घेतलंय, ते सुद्धा आपण यामध्ये घालूया आणि यासोबतच आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि आता याला छान मिक्स करून घेऊया। आता आपण झाकण लावून याला एक 10 ते 15 मिनिटं शिजू देऊया। प्रोसेस अजून संपली नाही, अजून बाकी आहे, बघूया आपण, तोपर्यंत वाट बघूया। आणि आता आपले 15 मिनिटं झालेत, आपण उघडून बघूया। वा, सुगंध तर अगदी मस्त येतोय आणि चिकन सुद्धा आपलं छान सॉफ्ट झालंय। मी गॅस बंद करते। आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी आपली प्रोसेस राहिली होती पुढची, ती मी तुम्हाला दाखवते। आता आपल्याला यामध्ये चिकनचे पीसेस काढून घ्यायचे आहेत। आता अशा प्रकारे सगळे चिकन पीसेस मी बाउलमध्ये काढून घेतलेत आणि पॅनमध्ये जो मसाला आहे ना, तो आता आपण मिक्सी पॉटमध्ये टाकून घेऊया आणि बारीक करून घेऊया। आता तुम्ही विचार करत असाल की हा मसाला मी अगोदर का नाही बारीक करून घेतला? त्याचं रिझन एवढंच की आपण चिकन त्यामध्ये जे शिजवलंय ना, त्याचा स्टॉक पूर्ण त्यामध्ये उतरेल आणि जे खडे मसाले टाकले होते ना, त्याचा अर्क सुद्धा यामध्ये गेलेला आहे। आपल्याला यानंतर अजून एक छोटी फोडणी या चिकनसाठी करायची आहे, पण त्या अगोदर आपण हा मसाला बारीक करून घेऊया। आपली पेस्ट तयार झाली आहे, मी गॅस ऑन करते। पॅन तर ऑलरेडी आहेच। 1 चमचा बटर घ्यायचं आहे आपल्याला। आता बटर आपलं मेल्ट झालंय, त्यामध्ये आपण घालणार आहोत अद्रक लसणाची पेस्ट। मिक्स देऊया छान आणि आता यामध्ये आपण घालणार आहोत आपली पेस्ट। आता आपण हे सगळी पेस्ट यामध्ये घातली आहे, तरी थोडंफार उरलंय, पण त्यामध्ये आपण पाणी घालून काढून घेऊया, कारण यामध्ये सुद्धा अगदी फ्लेवर्स आहेत। थोडंसं पाणी घालून घेऊया आपण मिक्सी पॉटमध्ये आणि हे पाणी आपण आता यामध्ये घालूया थोडंसं। छान मिक्स करूया एकदा
आणि हो, मसाला भाजत असताना आपल्याला फ्लेम कमी करायची आहे, म्हणजेच आपल्याला लो ते मीडियम ठेवायची आहे. आता आपला मसाला छान भाजून झालाय, त्यामध्ये आपण हे जे चिकन काढलं होतं बाजूला ते आपण यामध्ये मिक्स करूया. आता आपण छान मिक्स करून घेऊया. 3 ते 4 मिनिटं आपण याला झाकण ठेवून वाफ येऊ देऊया. वा, मस्त तेल सुद्धा सुटलंय आणि अरोमा पण मस्त येतोय. आता अशाच वेळेस आपल्याला यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालायची आहे, थोडी कोथिंबीर घालूया आणि थोडी फ्रेश क्रीम. आणि आता फक्त 1च मिनिट आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण उघडूया. त्या अगोदर मी गॅस बंद करून घेते. वा, फर्स्ट क्लास, 1 नंबर झालाय चिकन. आता आपण याला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता राहिलंय फक्त गार्निशिंग. त्यावर आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडी कसुरी मेथी, थोडी कोथिंबीर आणि थोडी फ्रेश क्रीम. आणि इथे तयार आहे मुगलाई लबाबदार चिकन. एकदा करून बघा आणि मला कळवा कसं झालंय. आणि अशाच छान लबाबदार रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.